आपण ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टीमधला क्वेश्चन नंबर 17 पाहत आहोत. एक्सप्लेन द डॉक्ट्रिन ऑफ लीज पेंडन्स. व्हॉट आर द एक्सेप्शन टू दिस रूल. डिस्कस द प्रिन्सिपल अंडरलाइंग द डॉक्ट्रिन ऑफ लीज पेंडन्स. सेक्शन 52 मध्ये हे दिलेलं आहे. सेक्शन 52 ऑफ द ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट 1882 deals with the doctrine of lease pendens. The principle of the doctrine of lease pendens is expressed by the legal maxim. हे एका लीगल मॅगझिम मध्ये सांगितलेले लीज पेंडन्स म्हणजे काय. पेडेंट लाइट निहिल इनोव्हेटर मीन्स पेंडिंग लिटिगेशन. जे कोर्टामध्ये एखादी केस दाखल झालेली आहे आणि ते पेंडिंग स्वरूपात आहे, अजून तिचा निकाल लागलेला नाही, ती रनिंगमध्ये आहे, ती चालू आहे. देन नो न्यू थिंग बी इंट्रोड्यूस. अशा वेळेस एखाद्या गोष्टीची जेव्हा एखादी केस चालू आहे, एखादं लिटिगेशन पेंडिंग आहे कोर्टामध्ये, तेव्हा त्याच्यामध्ये नवीन गोष्टी इंट्रोड्यूस करता येत नाहीत. मीन्स व्हॉट विल सी द एक्सप्लेनेशन ऑफ दिस. The doctrine is based upon a public policy of the expediency. Expediencyच्या public policyवर हे doctrine depend आहे. Means what? Under this doctrine, the purchaser pendant right is bound by the result of the litigation. Because when a party to the suit who has effected the transfer pendant right is himself bound by the result of the litigation, then it naturally follows that any third person who is deriving his title or interest from such a party to the suit is also bound by the same. पहा, एखादी गोष्ट लिटिगेशन पेंडिंग आहे, एखादी प्रॉपर्टी आहे, इमूवेबल प्रॉपर्टी आहे, त्याच्यावर काही दावा दाखल आहे, त्याच्यावर काही केस चालू आहे कोर्टामध्ये, आणि त्यावेळेस जर समजा एखाद्या व्यक्तीने ती ऑलरेडी ती जमीन जर एखाद्याला विकली असेल, ओके, फॉर एक्झाम्पल ए नावाची व्यक्ती आहे, तिने बी नावाच्या व्यक्तीला जमीन विकलेली आहे, बट ॲक्च्युली काय झालं तर त्याच्यावर केस चालू आहे त्या जमिनीवर, त्या एचंच टायटल स्वतःचं क्लिअर नाही. मग ऑफकोर्स बीचं सुद्धा टायटल क्लिअर होण्यासाठी त्याला कशाची वाट पाहावी लागेल, तर लिटिगेशनची जी डिक्री आहे किंवा त्याचा जो निकाल आहे तो लागण्याची वाट पाहावी लागेल. कारण जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत कुठल्याही व्यक्तीला तिथं क्लिअर टायटल मिळणार नाही. ओके, दिस इज नोन ॲज डॉक्ट्रिन ऑफ लीज पेंडन्स. द सेक्शन 52 इनॅक्ट्स द डॉक्ट्रिन ऑफ लीज पेंडन्स. इट इम्पोजेस अ प्रोहिबिशन टू ट्रान्सफर ऑफ एनी प्रॉपर्टी ड्युरिंग द पेंडन्सी ऑफ अ सूट. जेव्हा एखादा दावा चालू असतो, एखादी केस चालू असते, अशा वेळेस एक व्यक्ती जे तिच्या प्रॉपर्टी तिच्या ताब्यामध्ये आहे, ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला ती प्रॉपर्टी ट्रान्सफर करू शकत नाही. प्रोव्हाइडेड द कंडिशन लेड डाऊन इन द सेक्शन आर सॅटिस्फाईड. सेक्शन 52 क्रिएट्स ओनली अ राईट टू बी एन्फोर्स्ड इन फ्युचर इफ रिक्वायर्ड टू अवॉइड अ ट्रान्सफर मेड पेंडंट लाईट पेंडिंग द लिटिगेशन. लाईट म्हणजे लिटिगेशन. बिकॉज सच अ ट्रान्सफर आर नॉट व्हाईड बट व्हॉइडेबल. समजा झालंच असं चुकून तर हे जे ट्रान्सफर आहे ती व्हॉइड ठरणार नाही, तरी व्हॉइडेबल ठरणार आहे. ऑल द ऑप्शन ऑफ द अफेक्टेड पार्टी टू द सूट ड्युरिंग द पेंडन्सी ऑफ विच द ट्रान्सफर इज इफेक्टेड. समजा ती ट्रान्सफर केलीच आहे, चुकून झालेलीच आहे, तर अशा वेळेस ती व्हॉइड ठरणार नाही आहे ट्रान्सफर, तर ती कशी ठरणार आहे, व्हॉइडेबल ठरणार आहे. आणि जेव्हा त्याचा सूटचा निकाल लागेल तेव्हा ती एकतर व्हॅलिड ठरेल, म्हणजे ते एखाद्या समजा ते एनी प्रॉपर्टी बीला दिलेली आहे, मग एची प्रॉपर्टी काय होईल आपोआपच, म्हणजे त्यावेळेस त्यांनी जे डॉक्युमेंट्स केले असतील ते बीला ट्रान्सफर होतील. बट समजा ते व्हॉइड ठरली, तो जर ए लिटिगेशन हरला तर ऑफकोर्स त्याचं त्यांनी जे काही प्रिपेअर केलं ते व्हॉइड ठरणार आहे. So essential conditions under this section 52 are there must be pendency of the suit or proceeding. हे जे डॉक्ट्रिन आहे हे फुलफिल करण्यासाठी सूट पेंडन्सी असायला पाहिजे, पेंडिंग सूट असायला पाहिजे. द सूट ऑर प्रोसिडिंग मस्ट बी पेंडिंग इन अ कॉम्पेटंट कोर्ट. देर मस्ट बी कॉम्पेटंट कोर्ट. हे कॉम्पेटंट कोर्ट याचा अर्थ आपण पाहिलेला आहे. कॉम्पेटंट कोर्ट म्हणजे ज्या कोर्टाला ज्युरिस्डिक्शन आहे अशाच कोर्टामध्ये ही केस काय केली जाईल, चालू शकते. The suit or proceeding must not be collusive. हे सूट कलुझिव्ह नसावं, कलुषित मनाने केलेलं नसावं. The right to immovable property must be directly or specifically in question.
जे राईट आहे इमोवेबल प्रॉपर्टीचा, देअर मस्ट बी डायरेक्टली ऑर स्पेसिफिकली इन क्वेश्चन in that pending suit or proceeding. Then fifth point is the property in dispute must be transferred or otherwise dealt with by any party to the litigation. That allegation, that is transfer, must have affected the rights of the other party to litigation. इथे एखाद्याचा हक्कभंग होणं गरजेचं आहे. So pendency of the suit or proceeding. The pendency of a suit or proceeding begins from the date of the presentation of the plaint or institution of the proceeding in the court of competent jurisdiction. हे कधीपासून सूट हे होतं, सूट और प्रोसिडिंग कधीपासून हे होतं, पेंडन्सी कशी होते, ज्या क्षणाला प्लेंट दाखल करतो कोर्टामध्ये, ज्या क्षणाला ही केस सुरू होते त्या क्षणापासून हे जे डॉक्ट्रिन आहे ते ॲप्लिकेबल होतं. अँड अपील और एक्झिक्युशन प्रोसिडिंग इज a constitution of the suit and therefore lis pendens continues during the appeal or execution proceeding. ही lis pendency कधीपर्यंत चालू राहते, जोपर्यंत अपील होत नाही त्या गोष्टीचा किंवा और एक्झिक्युशन ऑफ द प्रोसिडिंग, किंवा एखादी डिक्री पास होत नाही आणि त्याचे डिक्रीचं एक्झिक्युशन होत नाही तोपर्यंत हे डॉक्ट्रिन ॲप्लिकेबल आहे. इलिस्ट्रेशन दिलेलं आहे आपल्या बॅरॅक्टमध्येच. अ मॉर्गेज प्रॉपर्टी, ए मॉर्गेज प्रॉपर्टी टू बी, एनी बीला प्रॉपर्टी मॉर्गेज केलेली आहे. पहा मी पुन्हा सांगते, जेव्हा आपण ए आणि बी हे वापरतो, जेव्हा आपण काही सिम्बॉलिक एखाद्याचं नाव लिहिण्याच्या ऐवजी आपण ए आणि बी वापरतो त्यावेळी त्याला सिंगल इन्व्हर्टेड कॉमा करायचा आणि त्याच्या खाली अंडरलाईन द्यायची आहे, म्हणजे एक्झामिनरला कळतं की ए हे नाव आहे. कारण अ मॉर्गेज असं लिहिलं तर ए मॉर्गेज असं वाचणारच नाही ना कोणी, स्पेशली तुम्ही अ मॉर्गेज लिहिलं, ए मॉर्गेज लिहिलं, लोक कसे वाचतील, अ मॉर्गेज आहे ना. त्याच्याऐवजी तुम्ही काय करायचं, ए हे व्यक्तीचं नाव आहे हे दाखवण्यासाठी यू शूड राईट, गिव द सिंगल इन्व्हर्टेड कॉमा अँड शूड अंडरलाईन दॅट ए सब वर्ड and also B, also C, also D. Then you can differentiate it from the common वाक्यापासून आपण काय करू शकतो, त्याला डिफरन्शिएट करू शकतो. ते नाव आहे असं आपल्या लक्षात येतं, आपल्याही लक्षात येतं आणि एक्झामिनरच्या पण लक्षात येतं. सो ए मॉर्गेज प्रॉपर्टी टू बी हिअर बिकॉज ए फेल टू पे मॉर्गेज मनी, बी सूड ए ऑन द मॉर्गेज अँड दस ऑब्टेन्ड अ डिक्री फॉर सेल ऑफ द मॉर्गेज्ड प्रॉपर्टी. ओके, एनी फेल केलं मॉर्गेज मनी, तो देऊ शकला नाही. सो हिअर बी सूड ए, बीने बी एवर दावा दाखल केला ऑन द मॉर्गेज अँड दस ऑब्टेन अ डिक्री फॉर सेल ऑफ द मॉर्गेज प्रॉपर्टी, आणि त्याने डिक्री पास करून घेतली की तो मॉर्गेज प्रॉपर्टी काय करतो, आता विकून टाकतो आणि स्वतःची रक्कम वसूल करून घेतो. वाईल दिस डिक्री वॉज पेंडिंग इन एक्झिक्युशन, आता डिक्री झालेली आहे, निकाल लागलेला आहे आणि ते पेंडिंग आहे, एक्झिक्युशन होणारच आहे त्याचं. आता ए लीज दॅट प्रॉपर्टी टू सी, एने काय केलं, ती जी प्रॉपर्टी ती लीजवर कुणाला दिली, सीला दिली, फॉर 10 years 10 वर्षांसाठी दिली. देन बी ब्रॉट द प्रॉपर्टी टू सेल थ्रू कोर्ट अँड परचेस्ड इट हिमसेल्फ. मग त्याने काय केलं, बीनी डिक्री पास करून घेतली की ती सेल करून टाकावी प्रॉपर्टी आणि स्वतःच त्याने ती विकत घेतली. आता काय झालं पहा, ॲज अ लीज टू सी वॉज अफेक्टेड बाय द रूल ऑफ लीज पेंडन्स. वरच सांगितलं आपण पाहिलं की जोपर्यंत एखादी केस पेंडिंग असते, जेव्हा एक्झिक्युशन पेंडिंग असतं तेव्हा नवीन गोष्ट इंट्रोड्यूस करायची नसते. पण एने इथं काय केलं, तीच प्रॉपर्टी सीला काय केली, लीजवर दिली 10 वर्षासाठी. इट वॉज हेल्ड दॅट बी वॉज एंटायटल्ड टू इविक्ट सी फ्रॉम द प्रॉपर्टी. आता इथं मात्र बी काय करू शकतो, सीला त्या प्रॉपर्टीमधून हकलवून देऊ शकतो, कारण डॉक्टर ऑफ लीज पेंडन्सी आहे. वेन एव्हर देअर इज अ पेंडिंग केस यू शुड नॉट इंट्रोड्यूस एनी न्यू थिंग इन अबाउट दॅट प्रॉपर्टी. So, no collusive suit or proceeding. दूसरा मुद्दा पहा काय आहे, no collusive suit or proceeding. The next condition is that the suit or proceeding must not be collusive. The word collusion means the secret agreement, लपून छपून केलेल्या गोष्टी between two persons that one should institute a suit against the other in order to obtain the decision of the court for some fraudulent and dishonest purpose, so as to prejudice, that is cause damage, the innocent, that is third person. सिक्रेट ॲग्रीमेंट्स करायचे नाहीत,
सिक्रेट ॲग्रीमेंट केल्यामुळं काय होईल, ज्याने दावा दाखल केला ही नोज व्हेरी वेल की काय चाललं आहे, ज्याच्यावर दावा दाखल झालेला ही ऑल्सो नोज व्हेरी वेल की व्हॉट हॅपन्स बिहाइंड दिस, बट दॅट द थर्ड पर्सन हू आर एंटरिंग इन दिस did not know about this pending petition or pending case. He himself enter into this contract आणि मग त्याची फसवणूक होईल. त्यामुळे इथं लपून छपून कुठलेही सिक्रेट ॲग्रीमेंट्स करणं सुद्धा इथं अलाउड नाही. इलस्ट्रेशन पाहूया. ए वॉज इन पजेशन ऑफ अ हाऊस. एकडे घर होतं. ए अँड हिज फ्रेंड बी सिक्रेटली ॲग्रीड दॅट, ए आणि बीने सिक्रेट ॲग्रीमेंट केलं दॅट बी इज टू फाईल अ सूट बेस्ड अपॉन अ टायटल अगेन्स्ट ए. या दोघांनी सिक्रेट करार केला की बीनी काय करायचं, दावा दाखल करायचा कुणाच्या विरुद्ध, एच्या विरुद्ध. कशा संदर्भात, तर टायटलच्या संदर्भात. फॉर द रिकव्हरी ऑफ पोझेशन ऑफ दॅट हाऊस फ्रॉम ए. आणि रिकव्हरी ऑफ पोझेशनसाठी दावा दाखल करायचा, ए पासून त्याला रिकव्हरी पाहिजे पोझेशनची. दोघांनी मिळून ठरवलेलं आहे. ड्युरिंग द पेंडन्सी ऑफ द सूट बी इज टू सेल दॅट हाऊस टू द थर्ड पर्सन. आणि जेव्हा हे पेंडिंग होतं, सूट जेव्हा दावा दाखल होता, त्याच वेळेस बीनी काय केलं, तिसऱ्याच व्यक्तीला जमीन विकून टाकली, सीला घर विकून टाकलं. अँड द मनी रिसिव्ड फॉर दॅट सेल फ्रॉम सी इज टू बी शेअर्ड बाय बोथ ए अँड बी. पहा, ए आणि बी दोघं मित्र होते. दोघांनी काय केलं, एक केस दाखल केली. बी फाईल सूट कुणाच्या विरुद्ध, एच्या विरुद्ध. कशासाठी, पोझेशनसाठी. ओके, आणि त्याचं टायटलसाठी. आणि जेव्हा ही केस पेंडिंग आहे त्याच वेळेस बीनी काय करून टाकलं, ती जी प्रॉपर्टी होती ती सीला विकून टाकली. ओके, सीला काहीच माहिती नाही आहे दोघांनी काय केलेलं ते. सीला प्रॉपर्टी विकल्यानंतर त्यांनी जे पैसे दिले ते ए आणि बीनी वाटून सुद्धा घेतले. देअर आफ्टर ए इज टू चॅलेंज द सेल ऑफ हाऊस बाय बी टू सी. आणि एनी काय केलं, चॅलेंज केलं की बीनी जेव्हा पेंडन्सी आहे, केस दाखल आहे, केसचा काही निकालच लागलेला नाही, अशा वेळेस बीनी सीला घर कसं विकलं म्हणून त्यांनी पुन्हा एक नवीन दावा दाखल केला. ऑन द ग्राउंड ऑफ लीज पेंडन्स. त्यांनी सांगितलं की लीज पेंडन्स आहे. डॉक्ट्रिन ऑफ लीज पेंडन्स, तुम्ही जेव्हा एखादी केस चालू असता तेव्हा नवीन गोष्ट इंट्रोड्यूस करू शकत नाही किंवा नवीन एखादी घटना घडवू शकत नाही. सो दॅट द सेल टू सी कुड बी सेट असाइड. आता काय करा, सीला जो घर विकलेला आहे ते सेट असाइड करा. ओके, thus according to this agreement, B files the suit and during the pendency of it, he sells the house to C with the belief that the sale deed to C would be set aside by the court. ओके, आता पहा अजून काय झालं. बीनी काय केलं, बी फाइल्स द सूट अँड ड्युरिंग द पेंडन्सी ऑफ इट ही सेल्स द हाऊस टू सी. आणि त्याने ते घर आहे ते सीला विकून सुद्धा टाकलं. विथ द बिलीफ दॅट द सेल डीड ऑफ सी वुड बी सेट असाइड बाय द कोर्ट. कोर्ट सांगेल की सी बरोबर जो व्यवहार झाला आहे तो चुकीचा आहे आणि याला काय करा, आता सेट असाइड करा. या विश्वासामध्ये त्यांनी हे घर सीला विकून टाकलं. हाऊ एव्हर बी सूट इज डिक्रीड बाय द कोर्ट इन हिज फेवर अकॉर्डिंगली. बीच्या बाजूने निकाल लागला. बट द सूट बिईंग कलुझिव्ह. हे कसं होतं, कलुझिव्ह सूट होतं. इथं त्यांनी काय केलं होतं, सिक्रेट ॲग्रीमेंट केलं होतं. द सेल डीड अँड ट्रान्सफर ऑफ द हाऊस टू सी कुड नॉट बी सेट असाइड. आणि हे कलुझिव्ह असल्यामुळं सीला जी जमीन विकली होती, ते जे घर विकलं होतं ते काही सेट असाइड झालं नाही. त्यामुळे सीचं घर विकलं गेलं, सीच्या ते घर मालकीचं झालं. ओके, थँक्यू.